नमस्कार मित्रांनो, आज बघूया आपण 25x12 शेड आहे। यासाठी आपण कॉलम वापरले आहेत 3 इंचीचे आणि पर्लिंगसाठी 2.5x1.5चा पाईप वापरलेला आहे। सेम राफ्टरसाठी बी तेच वापरलेलं, ओपन क्लोज फिटिंग ठेवलेली आहे। नट बोल्ट फिटिंग आहे, कधी तुम्ही ओपन करू शकता। डिसमेंटल करायला बी सोपं आहे, शिफ्टिंग करण्यासाठी बी सोपं आहे। आणि 13 फूटचे कर्विंग केलेले पत्रे वापरलेले आहे। समोरच्या बाजूला तुम्ही बघू शकता कर्विंग केलेले पत्रे आहे।